श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आजचा हा अत्यंत प्रभावशाली मंत्र स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे तेव्हा तुम्ही या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका येत्या काही तासातच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा हा मंत्र या मंत्राने तुमची जी कामे महत्वाची होती मार्गी लागत नव्हती ती कामे अगदी सहजरित्या पार पडणार आहेत तुमच्या कामामधील सर्व अडथळे दूर होणार आहेत तुमची किंमत काय आहे हे, हे सगळ्यांना कळेल त्यामुळे दुःख करत रडत बसण्यापेक्षा हा प्रभावशाली मंत्र संपूर्ण ऐका हा मंत्र नसून एक रहस्य आहे चमत्कार आहे तुमच्या प्रचंड दुःखाचा नाश करेल तुम्हाला धन आगमनाची बातमी कळेल हा मंत्र इतका प्रभावशाली आहे की काही तासातच तुमची अशक्य असणारी इच्छा शक्य होईल पण त्यासाठी तुम्हाला हा मंत्र अंतःकरणातून आणि पूर्ण श्रद्धेने ऐकला पाहिजे चला तर मग मंडळी जीवनात चमत्कार घडवण्यासाठी तयार व्हा आणि हा मंत्र ऐकण्यास सुरुवात करा तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा त्याशिवाय तुम्ही स्वामींशी कसे जोडले जाऊ शकणार तेव्हा मंडळी हा जो मंत्र आहे तो मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत आणि डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना आपली इच्छा सांगायची आहे स्वामी नक्की तुम्हाला मदत करणार तर मंडळी हे सगळं करायला अर्धा मिनटंच लागेल आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकी सगळा व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या आणि हा मंत्र तुम्ही दैनंदिन कामं करता करता ऐकू शकता बाकी हा मंत्र तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तर मंडळी पाहूया तो मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ओम परब्रह्म स्वयं प्रकाशायन महा ओ परब्रह्म स्वयं प्रकाशायन महा ओम परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ॐ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ॐ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ओ परब्रह्म स्वयं प्रकाशा नमः ओ परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ओ परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ओ परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ओम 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ पर स्वयं प्रकाशाय नम ओ परब्रह्म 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 स्वयं प्रकाशाय नमः ॐ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ॐ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ॐ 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 परब्रह्म प्रकाशाय नमः ॐ परब्रह्म प्रकाशाय नमः ॐ परब्रह्म स्वयं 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 प्रकाशाय नम ओ परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ परहम्म स्वयं प्रकाशाय नम ओ परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ॐ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशा नम ओ परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ॐ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ पर स्वयं प्रकाशाय नम ओ परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ परब्रह्म स्वयं प्रकाशाय नम ओ परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः ॐ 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 परब्रह्म स्वयं प्रकाशाय नमः